नमस्कार ज्ञानेश्वरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणेच खूप खूप स्वागत आहे. आज आपण खराब झालेलं जे खोबरं असतं ते दोन सोप्या पद्धतीने कसं साफ करायचं ते पाहणार आहोत, आणि तेच खोबरं आपल्या दररोजच्या वापरामध्ये कसं आणायचं हे सुद्धा पाहणार आहोत. ज्या खोबऱ्याला बुरशी आलेली आहे आणि अशा पद्धतीने ते आतमध्ये पांढरं असं झालेलं आहे, तर इथे तुम्हाला जवळून दाखवते मी खोबरं. याच्यामध्ये अशा पद्धतीने बुरशी आली आहे ह्याला आणि खूप जास्त खराब नाही झालेले. तर हे फक्त ऊनाला वाळवलेलं नाही आहे आणि फ्रीजमध्ये पण ठेवलं नव्हतं, त्याच्यामुळे हे थोडंसं खोबरं माझं खराब झालं. आणि तुमचंही असं झालं असेल कधी, किंवा ऊनाला न वाळवल्यामुळे, फ्रीजमध्ये न ठेवल्यामुळे, किंवा तांदळामध्ये खोबरं न ठेवल्यामुळे लगेचच जर किराण्यामध्ये खोबरं आणलं आणि ते ठेवलं नाही आपण व्यवस्थित, तर मग ते खराब होतं. तर आत्ता दिवस आहेत हिवाळ्याचे, तर हिवाळ्यामध्ये थंडीमुळे खूप पटकन असं खोबरं खराब होतं. आणि जर असं काही झालं तर ते नीट कसं करायचं, व्यवस्थित कसं करायचं त्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे चांगलं, एक तांब्याभर पाणी आहे, त्यामध्ये मीठ घातले 4 ते 5 मोठे चमचे मीठ घालायचं. आणि भरपूर मीठ घातल्यानंतर हे पातेलं गॅसवरती ठेवून या पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाणी छान असं उकळून घेतल्यानंतर मग मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते. तर इथे बघा पाण्याला आता छान अशी उकळी येईल आणि ते पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे खोबरे जे आहेत ना या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. टाकून घेते खोबरे मस्त असे आणि जास्त वेळ उकळू द्यायचं नाही. खोबरे टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. मिठाच्या पाण्यामध्ये खोबरे जे आहेत ते छान धुवून निघतात आणि याच्यामध्ये जर काही कचरा आता खराब तर झालेले आहेत पण मिठाच्या पाण्यामुळे ते जास्त स्वच्छ निघले जातात, म्हणून आपण मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचे आहेत. आणि गरम पाण्यात बुडवल्यामुळे पटकन मऊ होतात. तर इथे 15 मिनिट गरम पाण्यात असेच ठेवून दिलेले आहेत हे खोबरे आणि 15 मिनिटानंतर आता मी हे काढून घेते. हलकंसं पाणी अजून गरम आहे, त्यामधून वाफा येत आहेत, तर पाणी उकळलेलं होतं त्यामुळे 10-15 मिनटानंतरसुद्धा ते थंड झालेलं नाही आहे. तर एक खोबरा काढून घ्यायचा मोठ्या बाऊलमध्ये एका आणि त्यामध्ये थंड पाणी घ्यायचं जेणेकरून आपल्याला खोबरा व्यवस्थित धुता येईल. तर मिठाचा वापर केला आहे मी, छोट्या वाटीमध्ये मीठ घेतलेले साईडला. आणि बघा इथे अशा पद्धतीचा काथ्या घ्यायचा आहे आणि वायरचा काथ्या हा नवीनच आहे, मी खोबरे धुण्यासाठीच आणलेला आहे नवीन. आणि इथे बघा त्याचा वापर करायचा, नवीन काथ्याचाच वापर करायचा कारण खराब काथ्या आपण नाही वापरायचा खोबरे घासण्यासाठी. आपल्याला खोबरं खायचं आहे त्याच्यामुळे व्यवस्थित स्वच्छ पाण्यानेच ते धुवून काढायचे. आणि काथ्याच्या साहाय्याने जर तुम्ही अशा पद्धतीने आतमधून व्यवस्थित घासून काढलं तर ते व्यवस्थित निघतं. प्रत्येक वेळेस थोडा थोडा मिठाचा वापर करून स्वच्छ असं हे धुवून घ्यायचं आहे. तर मोरल्यामुळे पटकन असं निघलं जातं, वरचा थर जो आहे तो काथ्यामुळे छान असा निघतो. आपल्या चॅनलवरती खोबरं खराब होऊ नये म्हणून ते कसं ठेवायचं याचा व्हिडिओसुद्धा आहे. आणि म्हटलं अशा पद्धतीने बऱ्याचदा कोणाचंही खोबरं खराब होतं तेव्हा त्यांना साफ कसं करायचं हे कळत नाही, म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठीच बनवलेला आहे. तर इथे बघा स्वच्छ असं खोबरं जे आहे ते मस्त निघालेलं आहे आणि आतमध्ये छान क्लीन झालं आहे, नवे खोबऱ्यासारखं दिसते. त्याच्यावरती थोडीशीच त्याला बुरशी आलेली होती किंवा पांढरट असा भाग तयार झालेला होता, तर ते सगळं काही निघून गेलं आहे आणि मस्त काथ्याने आपण हा लेअर घासून काढला आहे. तर अगदी बाकीचं खोबरं पाठीमागचं चांगलंच आहे. नंतर आपण ते टेस्ट करून पाहूया खोबरं जे आहे ते, खोबरा जो आहे तो वाळल्यानंतर किंवा नंतर पुसून घेतल्यानंतर आपण तो टेस्ट करून पाहायचा आहे की खूप जास्त कुमट तर नाही आहे. आणि कुमट असेल तर काय करायचं हे मी तुम्हाला सांगते पुढे. आता बाकीचे खोबरे आहेत ते आणखी एका पद्धतीने कसे साफ करता येतात ते मी तुम्हाला सांगते. यातील एक खोबरा परत मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते. आता एक पद्धत मी पाहिलेली आहे, आता दुसरी पद्धतसुद्धा तेवढीच सोपी आहे. तर इथे बघा इथे पांढरा लेअर जो आहे तो छान पाण्याने मुरलेला आहे. खूप जास्त वेळ आपण पाण्यात ठेवलेलं नाही आहे,
अगदी वरचा लेअर मुरला जाईल इतपतच आपण पाण्यात ठेवलं आहे 15 मिनटापर्यंत. खोबळा पाण्यात ठेवलेला आहे. तर चमचा घ्यायचा, ज्याचे काठ जे आहेत ते कार असतील अशा पद्धतीने चमचा घ्यायचा अशा प्रकारचा, आणि चमच्याने घासून अशा पद्धतीने हा लेअर तुम्ही काढू शकता. तर इथे बघा तुम्ही, हा लेअर अगदी सहज निघतो चमच्याच्या साह्याने. आणि आपण हा चमचा प्रत्येक वेळेस व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि मग हे अशा पद्धतीने काढून घ्यायचा हा लेअर. तर एकदम स्वच्छ आणि क्लीन असं हे खोबरं आपल्याला मिळतं जर या पद्धतीने तुम्ही धुवून घेतलं तर. म्हणजे धुण्याच्यासुद्धा छान सोप्या 2 पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. जे तुम्हाला सोपं वाटेल ते करा. बऱ्याचदा काय होतं, खोबरं जे आहे ते खराब झाल्यामुळे बऱ्याच बायका ते खोबरं फेकून देतात. तर त्याला साफ व्यवस्थित करायचं कसं हे माहीत नसतं, त्यामुळे त्यांना ते खोबरं फेकून द्यावं लागतं. तर तसं न करता खोबरं जे आहे व्यवस्थित अशा पद्धतीने साफ करा. आणखी बरीच पद्धत मी तुम्हाला पुढे सांगायची बाकी आहे. तर हे खोबळे अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचे. तर इथे मी छान असं एकदा ह्याला धुवून घेते. म्हणजे यामध्ये जर बारीक सारीक अजून काही बुरशीत कुठे राहिलेली असेल तर ती सगळी अगदी व्यवस्थित पाण्याने धुवून आपल्याला काढता येईल. तर इथे मी व्यवस्थित हातानेच धुवून घेते हे खोबळे, किंवा परत काथ्याचा वापर तुम्ही करूनसुद्धा हे खोबळा व्यवस्थित धुवून घेऊ शकता. तर इथे पाण्याचा वापर करून मोठा काहीतरी भांडं घ्यावं लागेल तुम्हाला आणि त्यामध्ये हे व्यवस्थित खोबळे धुवावे लागतील. तर इथे मी सगळे खोबळे या दोन्ही पद्धतीने धुवून घेते आणि पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करते. तर परत मी चमच्याच्या साह्याने थोडंफार राहिलं असेल काही तर ते घासून काढलं आहे आणि पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे खोबळे. तर इथे बघा मस्त असं नव्यासारखं खोबरं आपल्याला मिळालेलं आहे. सगळे खोबळे इथे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि रुमालाने आपण हे कोरडे करून घ्यायचेत आत्ता, कारण यामध्ये पाणी जे आहे थोडंफार ते सगळं पुसून काढायचे. आणि हे खोबळे तुम्ही उन्हाला देखील वाळवू शकता. तुमच्याकडे ऊन जर चांगलं कडक पडत असेल आणि उन्हाला ठेवायला जागा असेल तर तुम्ही नक्कीच उन्हाला कडक असे हे खोबळे वाळवून घ्या. वाळवण्याच्या आधी तुम्ही याला खोबऱ्याच्या तेलाचा हात लावू शकता आणि खोबरेल तेल तुम्ही याच्यावरती आणि आतमध्ये सुद्धा लावायचं, म्हणजे याचा कुमटपणा कमी होतो. तर मी हे खाऊन बघितले आहे खोबऱ्याचा तुकडा, तर जास्त कुमट लागत नाही, हे अगदी व्यवस्थित आहे, खूप जास्त कुमट नाही. याच्यातला एकच खोबळा थोडासा कुमट आहे. तर जो कुमट आहे तो कसा किसायचा हे मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे. तर मी इथे उन्हाला वाळवणार नाही आहे. जर तुम्हाला उन्हाला वाळवायचं असेल तर जास्त बेटर आहे, जर शक्य असेल तर उन्हालाच वाळवून घ्या. माझ्याकडे ऊन नाही आहे तर मी तुम्हाला न वाळवता या खोबळ्यापासून किस कसा बनवायचा आणि पुढची प्रोसेस हे खोबळं कसं व्यवस्थित ठेवायचं आता तर ते सांगणार आहे. तर बघा इथे खोबळे छान पुसून घेतले, कोरडे करून घेतले, अगदी नव्यासारखे छान असे क्लीन झालेले आहेत. आता हे खोबळे असेच ठेवायचे नाहीत तर लगेचच पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे, कारण खोबळे आपण पाण्यातही ठेवलेले आहेत आणि बऱ्यापैकी ते ओले झालेले आहेत. तर लगेचच खोबळे किसून घ्यायचे. आणि हा खोबळा जो आहे हा थोडासा कुमट लागतो, त्यामुळे हा पहिल्यांदा घेतला मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हा सरळ बाजूने अशा पद्धतीने किसून न घेता तो उलट्या बाजूने किसायचा आहे. तर मी इथे थोडंसं तुम्हाला दाखवते. तर असं किसून बघू शकता आणि नंतर टेस्ट करून तुम्ही बघू शकता. तर असं जरी सहज तुम्ही सरळ बाजूने किसलं तरी मधला भाग असा निघून जातो. तर हा तुम्हाला साईडला ठेवता येतो मधला भाग, आणि या बाजूंनी किसलं पाठीमागच्या तर तो आतमधला भाग तसाच राहणार आहे. बाहेरून बाहेरून आपल्याला खोबरं किसून घेता येतं आणि आतमधला भाग टाकून देता येतो. तर जो कुमट झालेला भाग आहे तो आपण टाकून देऊया आणि या पद्धतीने हा खोबळा किसून घेऊया. बघा हा मधला भाग आहे हा टाकून द्यायचा आहे, हा ठेवायचा नाही आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने सगळं खोबरं मी बाहेरून किसून घेतलं आणि मग तो भाग आपण टाकून देणार आहोत. तर इथे बघा बाकीचे खोबरे कुमट नाही आहे म्हणून मी अगदी साध्या पद्धतीने आपण जसं खोबरं किसतो तसंच हे बाकीचं खोबरं किसून घेणार आहे. याचे जे तुकडे निघतात ते सुद्धा मी साईडला ठेवणार आहे. त्याचं काय करायचं हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण खोबरे किसताना जे तुकडे निघतात तर त्याचं पण काय करायचं माहीत नसतं आपल्याला, तेव्हा त्याचा पण चांगला उपयोग आपल्याला करता येतो.
तर इथे खोबरं छान असं सगळं किसून झालेलं आहे. हे खोबरं जे आहे हे अतिशय ओलसर लागतं हाताला, कारण आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं होतं थोडा वेळ खोबरे, तर ते भरपूर ओललं लागतं हाताला. तर आपण ते आता साईडला ठेवूया आणि या तुकड्यांचं मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. बघा इथे साईडचे जे तुकडे निघालेले असतात किंवा खोबरं किसताना थोडेफार तुटतात खोबऱ्याचे तुकडे, तर ते काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर इथे सगळे खोबऱ्याचे तुकडे मी एकत्र करून घेतलेले आहेत. यालासुद्धा शक्य असेल तर वाळवून घ्या, नसेल तर मग मी सांगते तुम्हाला न वाळवता याचं काय करायचं ते. तर मी इथे खोबरं पण वाळवलेलं नाही आहे किसलेलं आणि तुकडे पण वाळवलेले नाही आहेत. तर इथे गॅसवरती डायरेक्ट कढई ठेवली आहे आणि त्यावरती आपण आता किस भाजून घ्यायचं आहे. तर दोन बॅचमध्ये मी किस भाजून घेणार आहे. किस भाजत असताना अगदी मीडियम टू लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा, म्हणजे खोबऱ्याचा किस छान असा भाजला जातो, करपत नाही किंवा आतमध्ये तो ओला राहत नाही. अगदी हळूहळू हळूहळू त्यातील जे पाणी आहे ते कमी होतं आणि छान कोरडं असं मस्त खोबरं आपलं तयार होतं. मॉइश्चर यातील कमी होऊन जातं आणि मस्त छान असं कोरडं आपल्याला खोबरं मिळतं. तर इथे बघा थोडंसं लालसर रंगावरती खोबरं भाजून घेतलं आहे, ब्राऊन झालेले मस्त असं आणि छान खमंग भाजलेलं आहे. तर हे खोबरं आता छान भाजून झालं. याच पद्धतीने दुसरं खोबरंसुद्धा भाजून घेते. अर्ध खोबरं यामध्ये सुरुवातीला मी भाजून घेतले आणि आता उरलेलं खोबरंसुद्धा याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकता कलर याचा छान असा ब्राऊन झालेला आहे, मस्त खमंग खोबरं भाजलेलं आहे. तर इथे खोबरं भाजून घ्यायचं आणि साईडला काढून ठेवायचं. सगळंच खोबरं भाजून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. इथे बघा सगळं खोबरं आपण भाजून घेऊया आणि ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता खोबरं झालेलं आहे किसलेलं भाजून आणि त्याच कढईमध्ये मी तुकडे काढून घेतलेले आहेत, जे खोबऱ्याचे तुकडे उरलेले होते आणि हे सुद्धा भाजून घेऊया. खोबऱ्याचे तुकडे भाजत असताना मी 2 चमचे तेल घातले यामध्ये आणि तेलावरती हे खोबरे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. आणि हे जे तुकडे आहेत हे आपण लवकर संपवणार आहोत, कारण हे तुकडे किसता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तळून घ्यायचे. थोडेसे लालसर रंगावरती हे तळून घ्यायचे आणि मग कढईमध्येच ते थंड होऊ द्यायचे. तर इथे बघा ब्राऊन झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि आता हे थंड करून घ्यायचे. तर अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे मिक्सरला छान असं ते बारीक होतं. त्याचं एक वाटण आपण बनवणार आहोत. यामध्ये मी 1/2 कप एवढे लसूणच्या पाकळ्या घातल्यात आणि 3 चमचे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे हे वाटण टिकण्यासाठी मदत होते आणि छान असं टिकलं जातं हे वाटण. हे बघा इथे जाडसर असं वाटण्याचं बनवून घ्यायचं आणि लसूण आणि खोबऱ्याचं वाटण तुम्हाला कुठल्याही भाजीमध्ये वापरलं तरी छान टेस्टी अशी भाजी तयार होते तुमची. तर हे वाटण नक्की बनवा. तुकडे कधीही तुमचे खोबऱ्याचे तुकडे उरले तर तुम्ही हे वाटण बनवू शकता आणि एखाद्या भरणीमध्ये भरून हवाबंद भरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये त्याचं झाकण टाईट असावं, भरायचं व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. 8 ते 15 दिवसापर्यंत तुम्हाला हे वाटण वापरता येतं आणि जरी जास्त प्रमाणात असलं तरी ते महिनाभरापर्यंत व्यवस्थित टिकतं, खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. फ्रीज सतत चालू असतं त्यामुळे ते खराब होत नाही. आणि हा किससुद्धा आपण एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून रूम टेम्परेचरलासुद्धा ठेवू शकतो, खराब होत नाही. पण शक्यतो जर जागा असेल फ्रीजमध्ये तर हा डब्बा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर जास्त चांगला आहे, जास्त दिवस टिकायला मदत होईल. तर खोबरं जास्त असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता, म्हणजे ते खराब होणारच नाही, अजिबात खराब होण्याची शक्यता नाही. तर मी इथे भाजी करून दाखवते तुम्हाला. मगाशी जे वाटण मी करून दाखवलेलं आहे खोबरं आणि लसूणचं, तर त्याचा वापर कोणत्या भाजीमध्ये आपण करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. अगदी सुक्या भाज्या, सरभरीत भाज्या, कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता, पातळ भाजीमध्ये सुद्धा. तर इथे दोडक्याच्या स्लाईस करून घेतलेल्या आहेत, अशा गोल अशा मस्त अशी भाजी तयार करून दाखवते तुम्हाला. तर इथे अशा पद्धतीने दोडक्याच्या स्लाईस करून घ्यायच्या आणि याची एक छान अशी भाजी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आणि त्यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची आणि घालायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या आणि त्या डायरेक्ट तेलामध्ये घातल्या, तर तेलामध्ये छान तळून झाल्या मिरच्या की मग यामध्ये 1 कांदा घ्यायचा आणि त्याच्यासुद्धा दोडक्याच्या स्लाईस केल्या तशा स्लाईस करायच्या आणि तेलामध्ये परतून घ्यायच्या. थोडीशी हळद घातली
आणि यामध्ये घालायचा आहे दोडका। तर मी मीठ घातलेलं नाही आहे, कारण मीठ जे आहे ते वाटणामध्ये आपण वापरलं होतं, या खोबरं आणि लसूणच्या वाटणात मीठ घातलेलं आहे, म्हणून दोडकासुद्धा परतून घेतला आणि नंतर मी ते वाटण घातले जे आपण आत्ता बनवलेलं आहे। ते 2 चमचे वाटण घातले आणि त्यानंतर काळं तिखट 1/2 चमचा, गरम मसाला 1/2 चमचा आणि धनेपूड 1/2 चमचा घातले। आणि यामध्ये मी इथे लाल मिरची पावडरसुद्धा 1/2 चमचाच वापरलेली आहे। तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार नक्कीच करा, पण ह्या खोबऱ्याच्या वाटणामुळे छान टेस्टी अशी भाजी नक्कीच तयार होणार आहे आपली। आणि खोबरं भाजून घेतलेलं असल्यामुळे मी तेलामध्ये ते वाटण घातलं नाही, भाजी घातल्यानंतर मग ते वाटण घातलं। आणि यावरती बघा, आता 2 चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे। भाजी परतून घ्यायची 2 मिनिट आणि मग नंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट छान भाजी शिजवून घ्यायची। मध्यमाच्यावर गॅस ठेवायचा आणि भाजी शिजवून घ्यायची। न पाणी घालता छान कोरडी अशी भाजी याची तयार होते, मस्त अशी टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे। दोडक्याची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली, दिसायला छान दिसते आणि चवीला मस्त अशी लागते। जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल किंवा खोबरं खराब होऊ नये म्हणून ते कसं ठेवायचं, कसं किसायचं, ठेवण्याची पद्धत आणि व्यवस्थित करण्याची पद्धत किंवा खराब झालेलं खोबरं नीट करण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करा व्हिडिओला। आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद।